स्वाध्याय वर्ग 8वा विषय मराठी कविता 21वी संत वाणी भाग 2 संत सावता माळी। प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा। संत सावता महाराजांची मागणी। संतांची आठवण नेहमी असावी। संतांनी दाखवला तो मार्ग। भक्ती मार्ग। प्रश्न दुसरा, सूचनेनुसार करा। अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द लिहा। अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द नारायण। संत हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा। सावता माळी हे कोण आहेत? संत सावता महाराजांना कोणाची संगत हवी? संत सावता महाराजांना संतांची संगत हवी। प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। संत सावता महाराजांचे मागणे तुमच्या शब्दात लिहा। संत सावता महाराज परमेश्वराला म्हणतात, हे परमेश्वरा, आम्हाला कोणाला काहीही मागायचे नाही, फक्त तुझ्याजवळ आमची एक मागणी आहे, ती म्हणजे आमच्या मनात नेहमी संतांची आठवण राहू दे। आम्हाला नेहमी संतांची संगत लाभू दे। हे नारायणा, संत हेच आमच्यासाठी देव आहेत, म्हणून संत हेच आमच्यासाठी सर्वस्व आहेत। संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी का करतात ते स्पष्ट करा। संत संगत हीच ईश्वर संगत असे समजून संत सावता महाराज परमेश्वराजवळ संतांचा सहवास लाभण्याची मागणी करतात। संतांचे विचार पवित्र असतात। वाईट विचारांना त्यांच्याजवळ थारा नसतो। लोभ, मोह, मत्सर हे अवगुण त्यांच्याजवळ नसतात। उलट त्यांचे जीवन सद्विचार, सद्वर्तन, सद्गुण, प्रेम, माया यांनी फुललेले असते। म्हणून संत सावता महाराज परमेश्वराजवळ संतांचा सहवास लाभण्याची मागणी करतात। सर्वच भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात, हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या। परमेश्वराला माणूस सहजासहजी भेटू शकत नाही। परमेश्वराला माणूस सहजासहजी पाहू शकत नाही, परंतु परमेश्वरातील सर्व गुण हे संतांमध्ये असतात। संत संगत लाभणे म्हणजेच परमेश्वराची संगत लाभणे होय। आपल्याला परमेश्वरापर्यंत
जायचे असेल तर संतांची संगत असणे खूप गरजेचे आहे. मानव आणि परमेश्वर यांना जोडणारी कडी म्हणजेच संत होय. म्हणूनच सर्वच भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात. उपक्रम: खालील संतांची माहिती मिळवा आणि दिलेल्या मुद्द्यानुसार लिहा. काळ, ग्रंथ, सुवचन, अभंग, संत संत ज्ञानेश्वर. पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. काळ इसवी सन 1275 ते इसवी सन 1296. प्रसिद्ध ग्रंथ ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, हरिपाठ. सुवचन: जो जे वांछील तो ते लाहो. अभंग: माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके. संत संत नामदेव. पूर्ण नाव नामदेव दामाशेटी रेळेकर. काळ इसवी सन 1270 ते इसवी सन 1350. प्रसिद्ध ग्रंथ नामदेवांची गाथा. सुवचन: नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. अभंग: अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. संत संत एकनाथ. पूर्ण नाव एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी. काळ इसवी सन 1533 ते इसवी सन 1599. ग्रंथ एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर. सुवचन: प्राणीमात्रांवर प्रेम करा. अभंग: दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान. संत संत तुकडोजी महाराज. पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे. काळ इसवी सन 1909 ते इसवी सन 1968. ग्रंथ ग्रामगीता. सुवचन: जनसेवा हीच ईश्वर सेवा.
अभंग किती सांगती संत तुला बोध, सुटेना अजूनी काम क्रोध. नवीन स्वाध्याय व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयोगी वाटत असतील तर लाईक आणि कॉमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.